नमस्कार गावातल्यानो, मी संजोग. आम्ही सिंधुदुर्गकर चॅनेलवर तुमचा परत एकदा मनापासून स्वागत असा. तर आज आपल्या ब्राह्मण देवाची सुकळवाडमध्ये आपल्या ब्राह्मण देवाची जत्रा असा. तर ह्याच जत्रेचो थोडक्यात व्हिडिओ बनवलेलो असा. ह्याच्यात देवदर्शन पण असा, म्हणजे ब्राह्मण देवाचं दर्शन पण असा आणि पूर्ण तुमका जत्रा पण फिरवलंय. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. आणि व्हिडिओ तुमका आवडलो ना तर नक्की लाईक करा. मी कायम बघतोय तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघता, पण शेवट लाईक करणारच नाही. तुम्ही लाईक केलात ना की आमका पुढे पण व्हिडिओ बनवूक जरा आनंद वाटता, आम्ही म्हणजे मोटिवेशन मिळतं आमका. आणि तुम्ही चॅनेलवर नवीन असलास तर चॅनेल सबस्क्राईब करा. आणि आमची अजून बरीचशी लोक असत जी चॅनेलवर आपलो व्हिडिओ रेग्युलर बघतात पण चॅनेल सबस्क्राईब करत नाही. तर त्यांना पण सांगताय तुम्ही एकदा चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा, म्हणजे तुमका आवडता हे कॉन्टेंट पण तुमका सबस्क्राईब करू अजून दिसला नाही किंवा जमाक नाही तर कोणाकडनं तरी करून घ्या. तुमका असेच व्हिडिओ पुढे कोकणातले मिळत राहतले. आणि बेल बटन पण दाबा, म्हणजे मी कधी पण व्हिडिओ टाकलाय ना, अपलोड केलाय की तुमका नोटिफिकेशन पहिल्यांदा मिळतला. तर चला आता जास्त बोललंय नाही मी, आता जत्रेत जाऊया आपण सगळ्यात पहिला आणि दर्शन घेऊया. आता बघूया गर्दी वगैरे किती आ, जत्रा आहे ना खूप भरलेली दिसता. पण आता बघूया देवळात जाऊया आणि पुढची कंडिशन कशी काय आहे ती बघूया. तर इकडे आता आपण गाडी पार्क करून देवाच्या दर्शनासाठी जातो. तर दर्शनासाठी आपण नारळ अगरबत्ती ह्या साहित्य घराकडनं आणला. पण इकडे केळी घेऊ होई देवाक दाखव नैवेद्याच्या स्वरूपात. ती केळी काय आपल्या भटजी पाटीत देता, म्हणजे प्रसादाच्या स्वरूपात आपल्याक ती मिळतात देवा पुढे ठेव. तर ह्यांच्याकडे नारळ मिळता, अगरबत्ती मिळता, खण वगैरे पण मिळतात. पण खण आपल्या ब्राह्मण देवळात लागत नाही. पण इतर जत्रेंचं तुमका सांगतो ह्या लोकांकडे ओटीचा सगळा साहित्य मिळता. आणि ही लोक खूप खेड्यापाड्यातनं येतात आणि इकडे आपलो धंदो करतात. त्याच्यामुळे आपण पण ह्यांका सहकार्य करूक होया, जेणेकरून की त्यांकाही आनंद वाटतात आणि त्यांका आपल्या जत्रे केलेल्याचा एक फळ मिळत काहीतरी. कारण रात्री जागरण बिगरण करणं एवढा वेळ जत्रेत थांबणं ही काय साधी किंवा खाऊची गोष्ट नाही. तर आता जत्रेत मी पोचलोय, देवळात एंटरच करत होतो पण मी बघितलंय गर्दी खूप होती यावर्षी. आणि ह्यावर्षी मी इतकी गर्दी पहिल्यांदाच अनुभवल्या आपल्या ब्राह्मण देवळाच्या जत्रेत सुकळवाडच्या. तर ही गर्दी दरवर्षीच असता, पण देवळात इतकी मोठी लाईन मी आजच बघलंय, म्हणजे ह्या वर्षीच्या जत्रेत बघलंय. तर ह्या गर्दीचं एकच कारण आपली जत्रा कसाल मालवण रोडला एकदम रस्त्याच्या लगत पडतात. त्याच्यामुळे येणारे जाणारे पण जत्रा बघूक थांबतातच. आणि आपल्या जत्रेक मुंबईकर वगैरे आपल्या म्हणजे आपल्या म्हणणं आहे ना, सगळ्याच जत्रेंका म्हणजे ज्याच्या त्याच्या गावच्या जत्रेंका मुंबईपासून लोक येतात. त्याच्यामुळे खूप गर्दी असता. पण ह्या वर्षी आम्ही देवळात इंटर करत होतो जवळजवळ 8-8:30 वाजताच मी लवकर दर्शनाक गेलोय. तर अजून जत्रा पूर्ण भरूची आहे. नंतर जत्रा जेव्हा आपण भरलेली बघितलं ना तेव्हा अक्षरशः लाईन रस्त्यापर्यंत होती पुढे. तर इतकी गर्दी ह्या वर्षी होती. तर जत्रा ह्या वर्षी खूप फुललेली. तर चला आता देवाचं दर्शन घेऊया. तर ह्यो आमचो ब्राह्मण देव. तर आता दर्शन आमका खूप चांगला मिळाला गर्दी असून पण. लोकांनी पण सहकार्य खूप केल्याने एकांतर अक्षरशः मी व्हिडिओ काढत होतोय. त्याच्यामुळे म्हणजे एक जण थांबून राहिलो की काढा तुम्ही व्हिडिओ, आम्ही थांबतो असं म्हणाले. पण इकडे सहकार्य पण करणारे खूप लोक असत. दर्शन आमका खूप चांगला मिळाला. तर अशा प्रकारे सगळ्याच देवळात गाराणी वगैरे करतात, नारळ वगैरे ठेवतात. तसंच ह्याही देवळात भटजी नारळ घेऊन ज्याचा त्याचं नाव विचारून गाराणा करतात आणि नारळ देवळात ठेवतात. आणि केळीचा आपण जो प्रसाद आता दाखवलाय तुमका, तो केळीचा प्रसाद आपल्याकडे देतात घराकडे नेव. इतर वेळा नारळ फोडलंही जाता, पण आज जत्रेत खूप गर्दी असता. त्याच्यामुळे आज नारळ अख्खे ठेवतात जत्रेत, फोडून अर्धो पाटी देणत नाही. नाहीतर तुम्ही इतर वेळा देवळात गेलात ना आपल्या ब्राह्मण देवळात, तर ब्राह्मण देवाच्या दर्शनात गेला तर अर्धो नारळ फोडतात. म्हणजे एक नारळ घेऊन गेलात ना तर अर्धो नारळ फोडतात. अर्धा वळा आपण तिकडे ठेवतो ब्राह्मण देऊमध्ये आणि अर्धा वळा आपण घरात आणतो प्रसादाच्या स्वरूपात. पण आज जत्रेक दर्शन खूप चांगला मिळाला. सांगूचा ह्याच असा तुमका. नाम तुझे घेतो गोरा, नाम तुझे घेतो
तर भटजींच्या मागे किती नारळ साठले बघा आणि ह्या बाजूक पण नारळ असत. थोड्या वेळ थांबा, क्लिप दिसतली तुमका, हे बघा. तर ह्या बाजूक पण इतके नारळ. तर सांगूचो हेतू काय असा बघा, इतकी लोक अजूनपर्यंत देवळात इलेली असत 8 सव्वा 8 पर्यंत. अजून जत्रा पूर्ण भराची असा. या दर्शन 12 12:30 1 वाजेपर्यंत चालू असता. म्हणजे आपले जत्रे किती गर्दी असता ह्याचो अंदाज लावू शकतास तुम्ही. तर फायनली ब्राह्मण देवाचा आपल्याक दर्शन चांगला मिळाला आणि व्यवस्थित मिळाला. तर दुसऱ्या पार्टमध्ये आपण पूर्ण जत्रा फिरतलो. तर दुसऱ्या पार्ट बघूसाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबून ठेवा, म्हणजे मी व्हिडिओ टाकीन तेव्हा तुमका नोटिफिकेशन लगेच मिळतला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या आपापली.